नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र शंकर पाटील MS स्मार्ट फार्मिंगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे. तर आता आपलं जवळपास आता सोयाबीन पेरणी चालू आहे सर्व शेतकऱ्यांची. तर आपण दरबारला म्हणतो की बाबा बीज प्रक्रिया करणं हे का महत्त्वाचं आहे आणि त्याचं केल्यामुळं काय फायदे होतात व जर आपण करत नसेल तर काय तोटे होतात, यावेळेस आपण दोन्ही पद्धतीनं आपण पेरणी करणार आहोत शेतकरी मित्रांनो. आता या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे हे सोयाबीन आहे. या सोयाबीनला आपण बीज प्रक्रिया करण्यासाठी हे बेस्ट ॲग्रो कंपनीचं आहे, भारतीय लिमिटेड कंपनी आहे. याचं एक वार्डन म्हणायचं एक नवीन त्यांनी कंटेंट आणलेलं आहे मार्केटमध्ये. पूर्ण जगामध्ये हे एक कंटेंट आहे की जे याच्यामध्ये फंगिसाईड पण आहे आणि कीटकनाशक पण आहे. हे दोन्ही कॉम्बिनेशन करणारी हे इंडियन कंपनी एकच आहे. मी या कंपनीचं काही तुम्हाला मार्केटिंग करत नाही, काही नाही, जे बॉ टेक्निकल चांगलं आहे त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देत आहे. आता याच्यामध्ये जर टेक्निकल फॉर्म जर आपण बघलं, ऍझॅक्सोस्टॉबिन 2.5% आहे, प्लस थायफेनॉट मिथाईल 11.25% आहे व त्याच्यासोबतच थायमॅक्टॅझॉन 25% FS फॉर्म्युलेशनचं आहे. आणि यासोबतच आपण जर म्हणलं तर याच्यामध्ये फंगिसाईडचं जर आपण दुसऱ्या मार्केटमध्ये जर नवीन जर म्हणलं तर जे आमिस्टॉर येते त्या पद्धतीचं याच्यामध्ये कंटेंट आहे. तुम्हाला दाखवणार की बीज प्रक्रिया करते वेळेस काय काय काळजी घ्यावी, कशा पद्धतीने बीज प्रक्रिया केली जाते ती आता मी तुम्हाला दाखवत आहे. आता यामध्ये आपण एका बॅगला कसं आहे सांगण्यापेक्षा तुम्हाला सांगतो मी प्रति किलोला किती ML ह्या कंपनीनं रिकमेंडेड डोस केलेला आहे. तर कंपनी म्हणते 5 ML घ्या आणि औषध हे पूर्ण अशा पद्धतीनं बॉटलीमध्ये हे कंटेंट थोडं घट्ट असते त्याच्यासाठी पाणी व्यवस्थित टाकून मिक्स करून घ्या चांगल्या पद्धतीने. याला या बॉटलीमधलं जे काय औषध उरलेलं आहे ते सर्व असं पाणी टाकून चांगल्या पद्धतीने एकही थेंब औषधाचं वाया जाऊ नये याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण की आपला पैसा हा खूप मेहनतीने येतो. दिवस दिवस राब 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 केल्याच्या नंतर आपल्याजवळ पैसे येतात, ते पण पिकाला योग्य भाव मिळाला तर पैसे येतात. तर आता आपण जे कंपनी जे आपल्याला डोस सांगते त्या पद्धतीनं आपण प्रति किलोला 5 ML डोस घेतला. आता हे 100 ML औषध होतं, त्यामध्ये आपण एक जवळपास 50 ML ते 70 ML पाणी मिक्स केलेलं आहे. पूर्ण त्या बॉटलीमध्ये मिक्स करून चांगल्या पद्धतीने हलवून घेऊन यामध्ये आपण टाकलेलं आहे. आता या बॉटलीच्या वरी तुम्ही पाहिलं असाल, वरी दोन छिद्र आहेत जेणेकरून ज्यावेळेला मी असा स्प्रे करेल ते चांगल्या पद्धतीने आता यावरती कोटिंग होईल औषधाची. तर प्रति किलोला 5 ML घ्यायचं आहे, याच्यामध्येच कीटकनाशक आहे, याच्यामध्येच फंगिसाईड आहे. आता आपण म्हणतो बीज प्रक्रिया करण्याची आवश्यकता काय. आता ज्यावेळेला आपण हे बी आपण आपल्या मातीमध्ये पुरतो त्यावेळेला आपल्या मातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कीटक असतात जे आपल्याला दिसत नाहीत, जमिनीच्या आतमधून काम करतात. ते जर आपण औषध जर लावणावणी जर टाकलं तर ते बी आपलं ज्यावेळेला फुगतं आहे, फुगून जे मोड निघायची अवस्था असते त्यावेळेला ते कीटक त्या बियावरती हमला करून पूर्ण तुमचं बी नुकसान करण्याच्या तयारीमध्ये त्यांनी लागतात. आणि त्याच्यामुळं आपण म्हणतो की बाबा माझं ह्या वारला बी व्यवस्थित निघालंच नाही. ते काय कारण असतात, त्याचे कारण हे असतात की बीज प्रक्रिया जर केलं नसेल आपण तर ते सुद्धा नुकसान होऊ शकतात. आणि त्यासोबतच जमिनीमधून जे फ्युजेरियम वेल्टिंग म्हणायची जे बुरशी असते त्याचा इफेक्ट खूप मोठ्या प्रमाणामध्ये होण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर येलो मोजॅक हे जर बी तुमचं कमजोर असेल तर त्याच्यावरती अटॅक होण्यासाठी त्यांना सोयीस्कर जाते. आणि तेच जर तुमचं बी स्ट्रॉंग असेल, तुम्ही बीज प्रक्रिया केली, ह्याला फंगिसाईडची बीज प्रक्रिया केली, कीटकनाशकाची बीज प्रक्रिया केली तर त्यावेळी ते अटॅक व्हायला कमी प्रमाणामध्ये कुठेतरी अटॅक करण्याची त्यांना शक्यता असते. कारण का ते जवळ बियाच्या जात नाहीत, कारण की याचा उग्र वास असतो. आणि जर या बियावरती अटॅक केली त्यांनी तर ते मरण्याची शक्यता पण खूप असते, 100% मरतातच त्यांनी. त्याच्यामुळे ह्या बीला काहीच होत नाही. बीज प्रक्रिया करण्याचे हे एक फायदे आहेत. आणि त्याच्यानंतर पुढे चालून जे म्हणतो आपण आपलं जे काही उत्पन्नामध्ये वाढ कशाप्रकारे होते या बीज प्रक्रिया केल्यामुळे त्यामध्ये आता मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो आहे. आता ज्या वेळेला आपण हे बीज प्रक्रिया करता त्यावेळेला खोडमाशीचा इफेक्ट जे म्हणतो आपण ते खूप कमी प्रमाणामध्ये लागलेलं दिसले आपल्याला ज्यावेळेला आपण बीज प्रक्रिया केली त्यावेळेला. ते तुम्हाला आता दाखवण्यासाठी आम्ही खाली एक प्लॉट पेरलेला आहे. आज पेरून 7-8 दिवस झालेत, त्या ठिकाणी आपण बीज प्रक्रिया केली नाही आणि हे माळाचं आहे, या माळाला आपण बीज प्रक्रिया करून पेरत आहोत. हे दोन्हीचंही तुम्हाला वेळोवेळी मी तुम्हाला माहिती देणार आहे की काय फायदा झाला आणि काय तोटा झाला हे सविस्तर माहिती तुम्हाला मी देणार आहे. त्याच्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओला सर्व लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा शेअर करून. धन्यवाद माझ्या शेतकरी मित्रांनो.